नमस्कार, मी आदित्य निमकर, माइल्स टू गो आदीमध्ये आपलं स्वागत आहे. आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, सो त्यानिमित्ताने मी आज रीडिंग नाऊ सिरीजमध्ये ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहे ते पुस्तक लोकमान्य टिळक यांच्याशी संबंधित आहे. याशिवाय मी आणखीन एका अलौकिक व्यक्तिमत्वाबद्दल देखील बोलणार आहे, आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक यांचे सुपुत्र श्रीधर टिळक. जर तुम्हाला गांधी विरुद्ध गांधी हे नाटक माहिती असेल, तर महात्मा गांधी आणि त्यांचे चिरंजीव यांच्यातला वाद, त्यांच्यातले मतभेद या गोष्टींवरती भाष्य केलं आहे. त्याचप्रमाणे टिळकांच्या संदर्भातही अशीच गोष्ट घडली होती. ती गोष्ट नेमकी काय याबद्दल मी व्हिडिओमध्ये बोलणार आहे. ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहत राहा. आणि नेहमीचंच नम्र निवेदन, तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमची जी काही मतं आहेत ती कमेंटमध्ये नोंदवा, आणि इतर वाचनप्रेमींमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर आजच्या पुस्तकाबद्दल आपण बोलायला सुरुवात करूया. पुस्तकाचं नाव आहे टिळक गेले त्यावेळची गोष्ट. लोकमान्य टिळक यांचं निधन झालं 1 ऑगस्ट 1920 रोजी. पण हे जे पुस्तक आहे ते 2009 सालचं आहे. टिळकांचं ज्यावेळी देहावसान झालं त्यावेळी विविध क्षेत्रातल्या विविध मान्यवरांनी टिळकांप्रती आपल्या ज्या काही भावना व्यक्त केल्या, जी आदरांजली वाहिली, जे काही लेख लिहिले, त्या लेखांचं डॉक्युमेंटेशन म्हणजे हे पुस्तक आहे. थोडक्यात हे पुस्तक म्हणजे एक लेखसंग्रह आहे. या पुस्तकाचं संपादन केले नारायण बांदेकर यांनी, त्याला प्रस्तावना लिहिली आहे दिनू रणदिवे यांनी. हे पुस्तक 2009 साली प्रकाशित झाले. या पुस्तकामध्ये महात्मा गांधींपासून ते आचार्य अत्रेंपर्यंत अनेक मान्यवरांनी टिळकांप्रतीचे आपले विचार, आपल्या भावना व्यक्त केलेत. त्यामुळे हे पुस्तक हे केवळ लोकमान्य टिळक यांच्याच व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूंचा उलगडा करणारं राहत नाही, तर त्याचबरोबर ते तेव्हाची सामाजिक परिस्थिती, तेव्हाची लेखनशैली या सगळ्याचाच एक अनुभव आपल्याला देतं. आणि तो अनुभव घेण्यासाठी तरी हे पुस्तक नक्की वाचायला पाहिजे. पहिलाच लेख आहे जो महात्मा गांधींनी लिहिलेला आहे. त्यांनी यंग इंडियासाठी लिहिलेला हा लेख आहे, जो मूळचा हिंदी होता, जो मराठीत ट्रान्सलेट केलेला आहे. या लेखाचं नावच आहे लोकमान्य. महात्मा गांधी हे नेहमीच लोकमान्य टिळकांना आपले गुरु मानत होते, आणि अर्थात महात्मा गांधी हेच लोकमान्य टिळकांचे पुढे राजकीय वारसदार ठरले. महात्मा गांधी नेहमीच लोकमान्य टिळकांना टिळक महाराज म्हणायचे. त्यामुळे आपल्या टिळक महाराजांप्रतीच्या भावना गांधींनी इथे व्यक्त केलेल्या आहेत. नचिकेळकर हे लोकमान्य टिळकांचे निकटवर्तीय होते. जवळपास 40 वर्ष त्यांनी लोकमान्य टिळकांसोबत काम केलेलं. त्यामुळे नचिकेळकर यांचे 2 लेख या पुस्तकामध्ये समाविष्ट केलेत. यामध्ये लोकमान्य टिळक यांच्या व्यक्तिमत्वाबरोबरच केसरीच्या जडणघडणीबद्दल सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे, आणि ते वाचायला खूप छान वाटतं की केसरी वृत्तपत्र कसं उभं राहिलं, कशा पद्धतीने त्या वृत्तपत्राच्या पैशातून लोकमान्य टिळक समाजकार्य करत होते. हे सगळं वाचताना लोकमान्य टिळकांबद्दलचा एक वेगळा पैलू आपल्याला दिसतो. बरोबरच लोकमान्य टिळक यांचे केसरीतले दुसरे सहकारी कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर म्हणजे काकासाहेब खाडीलकर यांनीसुद्धा टिळकांबद्दल लेख लिहिलेला आहे, आणि त्यातून टिळक आणि केसरी यांचं नातं, तसंच त्यांना कसे जाणवले लोकमान्य याबद्दल लिहिलेलं आहे. खाडीलकर यांनी नंतरही नवा काळ सुरू केलं आणि जे आस्थागायत अग्रलेखांचा बादशहा म्हणून प्रसिद्ध आहे. तर खाडीलकर यांना टिळकांकडून मिळालेली प्रेरणा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे पैलू, हे सगळे या लेखामध्ये वाचायला मिळतात. लोकनायक अणे यांनी लोकमान्य टिळकांबद्दल लिहिताना त्यांना डायनॅमिक राजकारणाचा पहिला पुरुष असं म्हटलंय. म्हणजेच लोकमान्य टिळकांनी राजकारणाला एक गती दिली असा दावा त्याच्यात केला गेलाय. लोकमान्य टिळकांच्या व्यक्तिमत्वाचा एक वेगळा भाग या लेखात मिळतो, तो म्हणजे जेव्हा लोकमान्य टिळकांना 1908 साली मध्यरात्री शिक्षा सुनावण्यात आली त्यावेळेचा. त्यावेळी एकूणच परिस्थिती अशी होती की लोकमान्यांचं पुन्हा दर्शन होणार नाही की काय अशी भीती निर्माण झाली होती. याशिवाय आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा लोकनायक अणे यांनी या लेखामध्ये लिहिलेला आहे, तो म्हणजे लोकमान्य टिळक यांच्यापेक्षाही जहाल बोलणारे अनेक जण कौन्सिलमध्ये त्यावेळी होते. लोकमान्यांची भाषा ही त्या मनाने खरं तर सौम्य होती, पण तरीसुद्धा त्यांच्यातली एक जी धार होती ती नोकरशाहीला खटकली, आणि त्यामुळे त्यांना ही मोठी शिक्षा सुनावण्यात आली होती. आचार्य अत्र्यांनी जो लोकमान्य टिळकांबद्दलचा लेख लिहिलेला आहे तो विशेष करून वाचण्यासारखा आहे. कारण केसरीवाले टिळक किंवा लोकनेते टिळक यांच्याबद्दल न लिहिता आध्यात्मिक बाजू टिळकांची ही अत्र्यांनी मांडलेली आहे. गीतेचे भाष्यकार कर्मयोगी टिळक हे या लेखातून आपल्याला उलगडतात. यामध्ये विशेष म्हणजे अत्र्यांनी महात्मा गांधींवरती सडकून टीका केलेली आहे.
महात्मा गांधींनी सत्य आणि अहिंसा या गीतेतल्या तत्वांना अत्यंत ढोबळ अर्थ दिल्याचा दावा आचार्य अत्र्यांनी केलाय. याशिवाय अफजल खानाचा वध करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना वाट चुकलेला देशभक्त म्हणणाऱ्या गांधी भक्तांचाही चांगला समाचार अत्र्यांनी घेतलेला आहे. एका गालावर मारल्यावरती दुसरा गाल पुढे करण्याचं जे तत्वज्ञान आहे ते मुळातच गीतेच्या विरोधातलं असल्याचं म्हणणं अत्र्यांचं आहे. आणि एक मोठा गंभीर आरोप गांधींवरती अत्र्यांनी केलेला आहे तो म्हणजे गांधींचं टिळकांबद्दलचं मत कधीच साफ नव्हतं आणि टिळकांनी जो गीतेचा अर्थ दिला होता त्याचा विपर्यासच महात्मा गांधींनी केला असा दावा आचार्य अत्र्यांनी या लेखामध्ये केलेला आहे. याशिवाय काळ करते शिम परांजपे यांचा जो लोकमान्य टिळकांवरचा लेख आहे ज्याचं शीर्षकच विघातक की विधायक असं आहे. थोडक्यात लोकमान्य टिळकांच्या काही प्रवृत्तींबद्दल त्यांना विघातक मानलं जात होतं, काही प्रवृत्तींबद्दल त्यांना विधायक मानलं जात होतं. अशावेळी लोकमान्य टिळकांची जी प्रवृत्ती आहे ती विघातक की विधायक हा जो प्रश्न उभा राहतो त्याचं उत्तर या लेखामध्ये मिळतं. याशिवाय मराठा मित्रमधला एक लेख आहे जो अत्यंत महत्त्वाचा लेख आहे कारण की इतर लेखांमध्ये लोकमान्य टिळकांवरती स्तुतीसुमनं उधळण्यात आली आहेत पण या लेखामध्ये लोकमान्य टिळकांच्या वैगुण्यावरती बोट ठेवण्यात आलं आहे. या लेखामध्ये लोकमान्य टिळक आणि राजर्षी शाहू महाराज यांच्यातल्या वादावरती लिहिलं गेलं आहे. ऐक्य साधण्यासाठी जरी लोकमान्य टिळकांनी वर्णाभिमान बाजूला ठेवायला हवा होता असं मत या लेखामध्ये मांडलेलं आहे आणि ते लोकमान्य टिळकांना जमलं नाही याबद्दल नाराजीही व्यक्त करण्यात आली आहे. तरीही हे सगळं असलं तरी लोकमान्य टिळकांचं चारित्र्य, लोकमान्य टिळकांची बुद्धिमत्ता आणि लोकमान्य टिळकांचा करारीपणा याबद्दल अत्यंत पॉझिटिव्ह या लेखामध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे हा लेख हा सुद्धा इतर लेखांपेक्षा वेगळा ठरतो. या पुस्तकातलं माझ्यासाठी जे स्टार अट्रॅक्शन ठरलं ते म्हणजे लोकमान्य टिळकांचे सुपुत्र श्रीधर टिळक यांनी लिहिलेले आपल्या वडिलांबद्दलचे दोन लेख. श्रीधर टिळक यांनी आपल्या वडिलांबद्दल जे लिहिलं आहे ते वाचून मी हैराण झालो की त्यात भावनिक ओलावासुद्धा होता, त्याचबरोबर जी शैली होती, जो व्यासंग त्यातून दिसून येतो तो फार मला वेडा करणारा होता. म्हणजे मला असं वाटलं मला लोकमान्य टिळकांच्या या मुलाबद्दल माहिती कसं नव्हतं. अर्थात जेव्हा मला कळलं तेव्हा मी त्यांच्याबद्दलची पुस्तकं मिळवायचा प्रयत्न केला. अनंत देशमुखांनी लोकमान्य टिळकांच्या या मुलाबद्दल, श्रीधर टिळकांबद्दल जे चरित्र आणि त्यांचे लेखसंग्रह लिहिलेले आहेत ते वाचनीय आहेत आणि त्यातून मला श्रीधर टिळक यांच्याबद्दलची माहिती मिळाली आणि ती फारच विलक्षण होती. जिथे लोकमान्य टिळक कमी पडले तिथे हे श्रीधर टिळक हे जास्त पुरोगामी ठरले, जास्त पुढारलेले ठरले, सुधारणावादी ठरले. श्रीधर टिळक हे खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांचे वारसदार होते. लोकमान्य टिळक हे ॲक्च्युली मंडालेवरून आल्यानंतर काही प्रमाणात बदललेले होते, सुधारणावादी बनत चाललेले होते. सुरुवातीच्या काळात लोकमान्य टिळक हे सनातन्यांचेच फक्त एक कैवारी असल्याचा एक दिखावा निर्माण झाला होता. तो देखावा नंतरच्या काळात खरा तर मागे पडला होता परंतु लोकमान्य गेल्यानंतरही कर्मठ आणि काही सनातन्यांनी लोकमान्य टिळकांची तीच प्रतिमा कायम पुढे ठेवली. लोकमान्य टिळकांनी खरं तर नंतरच्या काळामध्ये सिंधमध्ये जाऊन सर्व जातीच्या लोकांबरोबर बसून पंक्तीमध्ये जेवण केलेलं होतं. जे सुरुवातीच्या काळात फक्त सनातन्यांचेच एक पुढारी होते ते नंतरच्या काळात तेल्या तांबोळ्यांचेही नेते बनले होते. सुरुवातीच्या काळात फक्त एक ब्राह्मणवादाचे एक नेते असे ज्यांना म्हणता येईल ते नंतरच्या काळात मुस्लिमांनाही मेनस्ट्रीम राजकारणात यावं आणि त्यांना आणावं यासाठी प्रयत्न करणारे नेते बनले होते. पण त्यांचे जे चिरंजीव श्रीधर टिळक आणि त्यांचे मोठे बंधू रामभाऊ टिळक हे मात्र खऱ्या अर्थाने सुधारणावादी होते. ते खरं तर लोकमान्य टिळकांपेक्षा आगरकरवादी होते, आगरकरवादाचे पायिक होते. खरं तर श्रीधर टिळकांनी असा दावासुद्धा केला होता की जर केसरी माझ्या हातात आला तर आगरकरांचा अवतार मी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून देईन. पण यालाच टिळकवादी घाबरले. ज्यांच्या हातामध्ये केसरीची सूत्र होती त्यांनी श्रीधर टिळकांना कधीही केसरीमध्ये पाय ठेवू दिला नाही, केसरी कधी त्यांच्या हातात जाऊ दिला नाही आणि त्यामुळेच कायम त्यांना कोर्ट कचऱ्या करत राहावं लागलं. पण प्रत्यक्षात श्रीधर टिळक हे एक भन्नाट आणि बंडखोर वृत्तीचे एक व्यक्तिमत्व होतं. श्रीधर पंतांनी काळाची पावलं ओळखली होती आणि हिंदू धर्मामध्ये जे जातीभेद आहेत ते नष्ट व्हावेत यासाठी त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली होती. त्यासाठी त्यांनी केसरी वाड्यामध्ये समता संघाची सुद्धा स्थापना केली होती, बहुजनांचा मेळावा घेतला होता. सो कॉल्ड जे अस्पृश्य होते त्या काळातले बोलून त्यांच्याबरोबर सहभोजनाचा कार्यक्रम केला होता. त्यांचे
प्रबोधनकर ठाकरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत जवळचे मित्र होते आणि डॉक्टर आंबेडकरांच्या चौदार तयाच्या सत्याग्रहाला देखील श्रीधर टिळकांनी जाहीर पाठिंबा दिला होता। श्रीधर टिळक हे अत्यंत तडफदार असं युवा नेतृत्व बनू शकलं असतं, पण जे काही कर्मठ टिळकवादी होते त्यांनी त्यांना पुढे येऊ दिलं नाही। असा हा जो तडफदारपणा होता किंवा अशी भूमिका घेण्याची हिंमत जी त्यांच्यामध्ये होती ती निश्चितच एक पुढारलेपणाची होती, सुधारणावादी होती। आणि जर लोकमान्य टिळकांनंतर जर श्रीधर टिळक त्यांच्या जागी आले असते तर निश्चितच एक धर्माच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने आणि समाजाच्या दृष्टीने एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळालं असतं। कारण रामभाऊ टिळक आणि श्रीधर टिळक यांनी जेव्हा केसरी वाड्यामध्येच अस्पृश्यांना आणून त्यांचा एक मेळावा घेण्याचं ठरवलं, त्यांच्याबरोबर सहभोजनाचा कार्यक्रम करण्याचं ठरवलं, त्यावेळी काही पुण्यातल्या कर्मठ लोकांनी खूप प्रयत्न केले हा सगळा प्रकार थांबवण्यासाठी। अगदी न्यायालयातून नोटीस आणण्यापासून ते टिळकांचा जो केसरीवाड्यातला गणपती होता त्यांच्यावर अस्पृश्यांची सावली पडू नये म्हणून त्या बंद करण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती, पण रामभाऊ टिळक आणि श्रीधर टिळक या सर्वांना पुरून उरले। अस्पृश्यांबरोबर सहभोजन केलं तेही साक्षात टिळक वाड्यामध्ये। याशिवाय त्यांनी महात्मा फुले यांच्या पुतळ्याच्या उभारणीसाठी प्रयत्नसुद्धा केले। श्रीधर टिळक यांचं लिखाण जे होतं ते अत्यंत ज्वलंत होतं, अत्यंत आवश्यक असं लिखाण होतं ते। म्हणजे लोकमान्य टिळकांचं जर सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का हा लेख जर ज्वलंत किंवा कॉन्ट्रोवर्शियल ठरला असेल तर त्याच्या दसपट कॉन्ट्रोवर्शियल खरं तर श्रीधर टिळक यांचं लिखाण झालं असतं। पण त्यामुळेच केसरीमध्ये त्यांना कधीही त्यांना लिहू दिलं गेलं नाही। त्यांचा माझा व्यासंग नावाचं एक पुस्तकसुद्धा नंतर प्रकाशित झालं होतं, जे पुस्तक मिळवण्याचा मी प्रयत्न करतोय पण मला ते अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे। पण श्रीधर टिळक यांच्या व्यक्तिमत्वाचा मी अभ्यास करण्यासाठी किंवा ते व्यक्तिमत्व समजून घेण्यासाठी मी काही पुस्तकं मिळवण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये अनंत देशमुख यांनी जे श्रीधर टिळकांचं चरित्र लिहिलेलं आहे ते महत्त्वाचं आहे, ते वाचनीय आहे। याशिवाय प्रबोधनकर ठाकरे यांच्या पुस्तकांमध्ये त्यांच्याबद्दल वाचायला मिळतं, आंबेडकरांच्या पुस्तकांमध्ये श्रीधर टिळकांबद्दल वाचायला मिळतं, जयंत टिळक यांनी वारसा नावाचं जे पुस्तक लिहिलं आहे त्यामध्ये श्रीधर टिळकांबद्दल वाचायला मिळेल। तसेच श्रीधर टिळक हे एकूणच पुरोगामी वृत्तीचे, बंडखोर वृत्तीचे होते, त्यामुळे कर्मठ टिळकवाद्यांशी त्यांचं पटणं शक्यच नव्हतं। जर श्रीधर टिळकांच्या हातात केसरी गेल्या असता तर निश्चितच त्यांनी दावा केल्याप्रमाणे आगरकरांचा अवतार त्यांनी जनतेला दाखवून दिला असता। दुर्दैवाने श्रीधर टिळकांना केसरीवरचा ताबा मिळवण्यासाठी सतत कोर्ट कचेऱ्या कराव्या लागल्या, तंटे सुरू ठेवावे लागले आणि त्यामुळे फ्रस्ट्रेट होऊन त्यांनी शेवटी भांबुर्ड्याला ट्रेनखाली जीव दिला, आत्महत्या केली। आंबेडकरांनीही असं म्हटलेलं होतं की बाळ गंगाधर टिळक यांना खरं तर लोकमान्य ही पदवी अयथार्थ आहे, खऱ्या अर्थाने जर लोकमान्य कोणी असेल तर ते त्यांचे चिरंजीव म्हणजे श्रीधर टिळक हेच होत। त्यामुळे आज जेव्हा टिळक पुण्यतिथीनिमित्त मी टिळक गेले त्यावेळीची गोष्ट या पुस्तकाबद्दल बोलतोय, त्यावेळी मी केवळ बाळ गंगाधर टिळक गेले त्यावेळीची गोष्ट न सांगता श्रीधर टिळक गेले त्यावेळीची ही गोष्ट सांगतोय। कारण टिळक गेले त्यावेळीची गोष्ट अशी होती की त्यानंतर श्रीधर टिळकांना केसरीचा ताबा मिळाला नाही आणि त्यांना कोर्ट कचेऱ्या करण्यात आपलं एक उमदं आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व खर्ची घालावं लागलं आणि त्यांना आपले प्राण गमवावे लागले। हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा। धन्यवाद।